विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। काल रक्षाबंधन असल्यामुळे मी पूर्ण सुट्टी घेतली होती। इवन ऑनलाईन क्रॅश कोर्सला सुद्धा सुट्टी दिली होती। का? विद्यार्थ्यांचीच तशी मागणी होती, विशेषतः मुलींची म्हणूया आपण। आणि जेव्हा काल संध्याकाळी, आता सगळ्यांचे नंबर माझ्याकडे सेव्ह आहेत, ठीक आहे, व्हॉट्सअपला म्हणूया आपण, तेव्हा त्यांचे स्टेटस जेव्हा बघितले ना मी, तेव्हा बरं वाटलं, चला ठीक आहे आज सुट्टी दिली म्हणूया आपण। कारण त्यांच्यात जो आनंद होता ना कालचा, बहीण भाऊ जे काय म्हणजे रक्षाबंधन फारच वेगळा होता, लक्षात घ्या, ते फोटोतून जाणवत होतं। इवन ह्या कोविड सारख्या काळामुळे ज्यांना जायला जमलं नाही त्यांनी पाठीमागचे फोटो अपलोड केले होते स्टेटसला आणि एक आनंद व्यक्त केला होता म्हणूया आपण। ओके, पण संपलं, कालचा दिवस झाला, ओके, एन्जॉय केला, अभ्यास काहीच केला नाही। मग तसंच पुढचे दिवस काढायचे आहेत का? नाही, आपल्याला अभ्यास करायचा, लक्षात घ्या। मग अभ्यास करायचा आहे तर काहीतरी शेड्यूल पाहिजे, लक्षात घ्या, तुमच्याकडे काहीतरी प्लॅनिंग पाहिजे। ओके, म्हणजे बघा मी तुम्हाला सांगतोय काय ते लक्षात घ्या। म्हणजे माझी इच्छा काय की रोज प्रत्येक सब्जेक्ट थोडा तरी केलाच पाहिजे। आता सांगतो, लक्षात घ्या। समजा आता अगदी आमच्या क्रॅश कोर्स प्रमाणे, आपल्या क्रॅश कोर्स प्रमाणे म्हणूया आपण, 9:30 ला तुम्ही एखादा सब्जेक्ट घ्या, ओके, त्याचं डिटेलमध्ये स्टडी करा, त्याच्यावरचे MCQ सॉल्व्ह करा, ओके, 4 तास निदान 1:30 वाजेपर्यंत तरी तुम्ही हे कराच। ओके, समजा आपण घेऊया आता केमिस्ट्री सारखा एखादा विषय, चला मी तुम्हाला देतोय थर्मोडायनॅमिक्स घ्या आज, चला। मग थर्मोडायनॅमिक्सच्या व्हिडिओची लिंक मी खाली प्रोव्हाइड करतोय, ओके, त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला MCQs पण भेटतील। तुमच्याकडे स्वतःचे टेस्ट आणखीन बुक असतीलच ना, टार्गेट असेल, मार्वल असेल, एररलेस पण असेल, लक्षात काही जणांच्याकडं। थर्मोडायनॅमिक्स करा 4 तास, ओके, मग दुपारी थोडीशी रेस्ट घ्या 2 तासाची म्हणूया आपण। त्याच्यानंतर मॉक टेस्ट जी सगळ्यांसाठी आपण घेतोय त्या टॉपिक आहे सर्कल अँड कोनिक्स। ओके, एक क्वेश्चन त्यातला फक्त येणार आहे सीईटीला, सर्कल अँड कोनिक्स। पण काय काय करायचं आहे? सर्कल, ओके, इलिप्स, पॅराबोला, हायपरबोला, 4 टॉपिक असल्यासारखे आहेत, लक्षात घ्या। का अवघड जाते? मग ते फॉर्म्युले पाठ पाहिजेत, लक्षात घ्या। म्हणजे सर्कल म्हटलं तर काय येणार? सेंटर रेडियस फॉर्म, डायमीटर फॉर्म, किंवा इतके म्हणजे सर्कलचं इक्वेशन तुम्हाला फॉर्म करता आलं पाहिजे, किंवा सर्कलचं इक्वेशन दिले ना तर तुम्हाला त्याच्यावरून सेंटर रेडियस पण फॉर्म हुडकता आली पाहिजे। असे क्वेश्चन्स एक्झाममध्ये आलेले आहेत, लक्षात घ्या। आणि या कोनिक्समध्ये तुम्हाला मी सांगू का, इव्हन सर्कलमध्ये सुद्धा पॅरामेट्रिक इक्वेशनवरती भर द्या जरा। म्हणजे पॅराबोलामध्ये टी हा पॅरामीटर असतो, बरोबर ना, मग x = AT² ना, आणि y = 2AT असे फॉर्म्युले आहेत, बरोबर सांगा। आणि हे पॅरामेट्रिक तुम्हाला जर आठवत असेल तर हे डेरिव्हेटिव्ह मध्ये पण आहे, बरं का, लक्षात घ्या। हे x = AT², y = 2AT मध्ये d²y/dx², ओके, तुम्हाला आठवलं असेल। आता कोनिक्स मध्ये लक्षात घ्या की असं पण आहे, इलिप्स, पॅराबोला, हायपरबोला मध्ये लक्षात घ्या की तुम्हाला ना इक्वेशन्स फॉर्म करायचे आहेत त्याच्यात, ओके। म्हणजे इसेंट्रिसिटीचा महत्त्वाचा पॉईंट आहे, ओके, इसेंट्रिसिटी। आता पॅराबोलासाठी ती 1 असते, मग कुणासाठी <1 आहे, कुणासाठी <1 आहे, असे इझी क्वेश्चन सुद्धा परीक्षेत येऊ शकतात। मग झालं, मग ह्या टेस्टच्या तयारीनंतर दुपारी वेळ द्या ना तुम्ही। 9:30 9:30 वाजल्यापासून 1:30 वाजेपर्यंत काय करणार आहे? थर्मोडायनॅमिक्स, ओके, त्याच्यानंतर मॉक टेस्टची प्रिपरेशन करणार। मॉक टेस्ट दिल्यानंतर काय करणार? आता हे झालं थर्मोडायनॅमिक्स, केमिस्ट्री, हे झालं काय सांगा, मॅथ्स। मग संध्याकाळी 6-7 नंतर घ्या ना फिजिक्स, घ्या एखादा टॉपिक कुठला तरी, त्याची रिव्हिजन करा, आणि मग संध्याकाळी शांत झोप लागते की नाही बघा। का शांत झोप लागणार? एक मानसिक समाधान असतं की आज आपण छान अभ्यास केलाय। आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की याच्या अगोदर काय करा, तर मी तुम्हाला सांगतो, याच्या अगोदर करा एक्सरसाइज, याच्या अगोदर करा मेडिटेशन, ओके। 9:30 9ला अगदी व्यवस्थित ब्रेकफास्ट करून व्यवस्थित तुम्ही अभ्यासाला बसा, ओके, म्हणजे गडबड पण नाही होणार, येते का लक्षात? त्यामुळे सकाळचा वेळ एक्सरसाइजला द्या, तुमची हेल्थ पण चांगली राहील। आता एक लक्षात घ्या, म्हणजे बघा, दिवसभर असा अभ्यास केल्यानंतर तुमच्या मनात विचार पण नाही येणार की सीईटी केव्हा होईल। अभ्यासच नाही करत तर मग मनात असे विचारणार, सीईटी केव्हा होईल, कर्नाटक सीईटी तर झाली, जेई पोस्टपोन होते वाटतं, आता मग सीईटी पण होईल पोस्टपोन, होऊ दे झाली तर, पण सीईटी होणारच, ओके, होणारच, हे लक्षात घ्या, ओके। आणि एक सांगतो, एक क्वेश्चन कॉमनली मला विचारला जातोय, ग्रुपिंग क्रायटेरिया खाली केव्हा येणार? तर मी तुम्हाला माझा एक जस्ट अनुभव सांगतोय, लक्षात घ्या। त्याला आता जवळजवळ 9 ते 10 वर्ष झाली म्हणूया आपण। 10 वर्षापूर्वी ग्रुपिंग क्रायटेरिया खाली आला होता, एक 2 वर्षासाठी, 2 ते 3 वर्षासाठी होता। ओपनसाठी 45% आणि कॅटेगरीसाठी 40% खाली आलेला होता।
पण ज्या वर्षी तो स्टार्ट झाला म्हणजे ग्रुपिंग क्रायटेरिया खाली घेतला, मला अजून आठवतंय इंजिनिअरिंगचे 3 राऊंड ऍडमिशनचे कंप्लीट झाले होते, मग ग्रुपिंग क्रायटेरिया खाली आला होता. तुम्हाला सांगू का, क्लास इम्प्रूव्हमेंट टेस्ट जुलैमध्ये असायची ना गेल्या वर्षीपर्यंत. मग माझ्याकडं क्लास इम्प्रूव्हमेंटला दरवर्षी मुलं येतातच बरं का. ओके, महिना 2 महिने मी त्यांचं घेतोच. तर त्या वर्षीची बॅच एवढी लकी होती की क्लास इम्प्रूव्हमेंटला आलेल्या सगळ्याच मुलांना इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळालं. म्हणजे मला म्हणायचं काय, थोडासा धीर धरा. यावर्षी अगदी पेपरला पण आलं होतं आणि डिसिजन ऑलमोस्ट झालेलंच आहे, आपल्याला फक्त तरी डिक्लेअर केलं नाही आहे. मग क्लास इम्प्रूव्हमेंट जी काय द्यायची गरज लागणारच नाही बऱ्याच जणांना, ग्रुपिंग क्रायटेरियाच खाली येणार आहे, लक्षात घ्या. तर तो एक मनात विचार करू नका. सीईटी केव्हा होणार हा पण विचार करू नका. एक शेड्यूल तुम्हाला मी दिलंय त्याप्रमाणे करा. मग डिस्क्रिप्शनमध्ये सर्कल कोनिक्सचे 4 व्हिडिओ आहेत, थर्मोचे 2-3 व्हिडिओ आहेत, म्हणजे 6 व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी प्रोव्हाइड करतोय तुम्हाला, ते बघा. ओके, म्हणजे मी ऑलरेडी हे घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या. आलं काही गोष्ट लक्षात. आणखीन एक महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. माझ्याच क्लासमधला एक विद्यार्थी मला भेटायला आला होता. ते मला विचारायला आले होते की डिसिजन त्यांना एक घ्यायचं होतं. कोणतं डिसिजन मग तुम्हाला तुमच्याशी शेअर करायचं आहे की ते एक पर्टिक्युलर इंजिनिअरिंग कॉलेजला त्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे. तिथे त्यांनी कॉल केला होता. ओके, आणि त्यांना तिथं सांगितण्यात आलं की तुम्ही या, पैसे भरा, ॲडमिशन घ्या. पण त्यांना मला विचारायचं होतं हा डिसिजन योग्य ठरेल का. आता मी कॉलेजचं नाव घेत नाही लक्षात आहे कुठल्या, पण मी त्यांना सपोर्ट दिला, म्हणलं बरोबर आहे, घेऊन ठेवा ॲडमिशन. मी लास्ट टाइम पण बोललो, लक्षात घ्या की समजा ठीक आहे तुम्ही ओपन कॅटेगरीतून आहात, ओके, अशी तशी कुठली सवलत मिळणारच नाही आहे, ते क्रीमी लेअर सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार नाही आहे किंवा कुठलं कास्ट सर्टिफिकेट पण नाही आहे. ओके, तुम्ही सगळी फी तशी पेड करणार होतात सीईटीच्या थ्रू गेला तरी. मग त्यातल्या त्यात ते जर बेस्ट कॉलेज तुम्हाला अगोदरच मिळत असेल तेवढ्याच फीमध्ये ना, हे मात्र महत्त्वाचं. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, जर कॉलेज डोनेशन मागत असेल तर नको आहे तिकडं. 3-4 लाख रुपये डोनेशन आजच्या काळात भरणं मला योग्य वाटत नाही. म्हणजे आजचा काळ म्हणजे काय ते पण सांगतो. इंजिनिअरिंगचे ॲडमिशन्स आजच्या काळात कॉलेजमध्ये कम्प्लिटली होतच नाही आहेत, जागा शिल्लक राहत आहेत, त्यांना गरज आहे. मग अशा वेळेस डोनेशन्स कशाला. उलटं सांगू का, ॲडमिशन झालं तरी कॉलेजमधले खुश असतात, लक्षात घ्या. त्यामुळे तसं नको आहे. त्यामुळे तुम्हाला पण माझं सजेशन आहे, जर अशी कंडिशन असेल तरच, म्हणजे पैसे आम्हाला फुल फी भरायचीच आहे, ओके, म्हणजे सवलत मिळणारच नाही आहे आणि ते कॉलेज आम्हाला पहिल्यापासून आमच्या लिस्टमध्ये होतं, म्हणजे तिथं ते कॉलेज आम्हाला म्हणजे चांगलं वाटतंय, ते आहे सगळं, आम्ही चौकशी केलेली आहे, घ्यायचं ॲडमिशन. मग आलं का लक्षात. पण मी लास्ट लेक्चरला एकदा बोललोय, जर कुठल्या कॅटेगरीमधून असाल तर गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप मिळते, 1 रुपया पण फी भरायची गरज नाही. मग अशा वेळेस कुणी सांगितलंय की ते 3-4 लाख रुपये डोनेशन वगैरे, गरज नाही आहे. आणि सीईटी परत मी तुम्हाला सांगतोय, काही टेन्शन घेऊ नका, सीईटी होणारच आहे, लक्षात घ्या. फक्त की वेळ लागेल. आणि आज मला एका मुलानं परत एक मेल शेअर केला होता, लक्षात घ्या, त्यात सीईटी सेलकडूनच आलेला होता, लक्षात घ्या. तर त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता डेट देताच येत नाही आहे. आताची कंडिशन अशी आहे की ग्राफ म्हणजे साहजिक आहे, पेशंटचा ग्राफ वरती चाललाय, डेट्स देताच येत नाही आहेत, पण एक्झाम घेतली जाणार, स्पष्टपणे असा त्यात उल्लेख होता, लक्षात घ्या. त्यामुळे तेही तुम्ही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे मित्रांनो, मग मी शेड्यूल दिलंय तुम्हाला. 3 सब्जेक्ट घ्या. आपली जी मॉक टेस्ट असते, ठीक आहे, यश तुमची जी टेस्ट घेतोय त्यात सर्कल कोनिक्सची टेस्ट आहे, मग त्या टेस्टच्या अगोदर 2-3 तास करा ना रिव्हिजन. ओके, खरं सांगू का, तुम्ही व्हिडिओ लेक्चर बघा, तुम्हाला रिव्हिजनची सुद्धा काय तशी गरज लागते, तिथं रिव्हिजन होणार आहे आपोआप तुमचे. ओके, आणि एक टॉपिक कुठला तरी घ्यायचा, थर्मो सांगितलंय, त्याचे पण लेक्चर्स मी देतोय. ओके, मग ठीक आहे, अभ्यास करा दिवसभर. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.